जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं. कोकणात भाजपच नंबर 1 असेल. सावंतवाडी मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्ता व पदाधिकारी मेळाव्यात आमदार प्रसाद लाड यांनी दावा केलाय. संपूर्ण महाराष्ट्रासह देशात भाजप किती सक्षम आहे हे सांगण्याची गरज नाही. 2019च्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहेत. भाजप पुन्हा सत्तेवर येऊन मोदी साहेब पंतप्रधान होतील तर महाराष्ट्र राज्यात भाजपचे किमान 35 खासदार सहज निवडून येतील असा दावा कोकणचे पक्ष निरीक्षक तथा आमदार प्रसाद लाड यांनी केलाय. पाहुयात प्रसाद लाड काय म्हणाले. भाजपचे पक्ष निरीक्षक आमदार प्रसाद लाड सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. भाजपने रत्नसिंधुदुर्ग मतदारसंघ लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने पक्ष बदलण्यात आले आपण प्रसाद लाड प्रतिनिधी काय सांगतात. पक्ष निरीक्षक म्हणून सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर सावंतवाडीच्या 157 बूथ कमिटीची बैठक घेतलेली आहे. कशा पद्धतीने भाजपला या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय. संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने सर्व लोकसभा मतदारसंघात बूथ प्रमुख नेमणे, त्याच्यानंतर बूथ समिती नेमणे आणि बूथ प्रमुखांचं प्रशिक्षण हा कार्यक्रम मागच्या 1 महिन्यापासून चालू आहे. आज सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सावंतवाडी तालुक्यामध्ये 157 बूथ प्रमुखांच्या प्रशिक्षणाचं काम चालू आहे. याच्यामध्ये ही संकल्पना अशी आहे की एका बूथमध्ये जवळजवळ 1000 मतदार असतात, 250 ते 260 घरं असतात. त्यामुळे एक बूथ प्रमुख त्याची 25 जणांची समिती बनवून ते 1000 मतदारांना सरकारने केलेली कामं, राज्य सरकार आणि केंद्र सरकारची उपलब्धी, सरकारचे विचार, लोकभिमुख केलेल्या कामांचा आढावा हा लोकांपर्यंत पोहोचवणे, त्या लोकांशी 1 to 1 स्वतः डिस्कस करणं, लोकांचा आत्मविश्वास वाढवणं आणि ज्यांची कोणाची सरकारची कामं लाभार्थीच्या माध्यमातून झाली नसतील, सरकारी योजनेतून झाली नसतील त्यांना मदत करण्याचं काम बूथ प्रमुख करतात. आणि एक अतिशय अशी चांगल्या प्रकारची योजना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह यांनी मांडलेली होती. 2014मध्ये संघटनेतच बळ असतं आणि त्या माध्यमातून ग्रामपंचायतीपासून केंद्र सरकारपर्यंत आम्ही सरकार आणू शकलो. देशाचे पंतप्रधान आहेत, 21 राज्यांमध्ये मुख्यमंत्री आहेत, ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषदा या सर्वांमध्ये देशात जर 1 नंबरचा कुठला पक्ष असेल, सर्वात जास्त जर सभासद कोणाचे असतील तर ते भारतीय जनता पक्षाचे. हर मोदी घर घर मोदी स्लोगन देत संपूर्ण भारतभर तुम्ही हातात पसरले. 11 डिसेंबरला सेमीफायनल जे राजस्थानचं 4 राज्याचे निकालात येत आहेत. निवडणुका जोरदार रणधुमाळी म्हणा, काय वाटतं भाजप 4 ठिकाणी कशा पद्धतीने विजय मिळू शकतो. 100% जर आपण बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये मागच्या 15 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. छत्तीसगडमध्ये रमण सिंगच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. राजस्थानमध्ये नेहमी एकदा काँग्रेस एकदा भाजप अशा प्रकारे सरकार येत राहील. पण वसुंधरा राजे सिंधिया ज्या मुख्यमंत्री आहेत त्यांनी एवढ्या उत्तम प्रकारे त्या राज्यामध्ये काम केलं, त्यामुळे 100% या 3 राज्यामध्ये आम्ही आमचं सरकार आणतो. मिझोराममध्ये आत्तापर्यंत काँग्रेसचं वर्चस्व आणि लोकल वर्चस्व राहिलं, परंतु आम्ही 100% खात्री आहे की नॉर्थ ईस्टमध्ये देखील आज भारतीय जनता पक्षाने पक्ष पातळीवरती पाय पसरवले, सर्व ठिकाणी सरकार आली आहे. मिझोराम देखील आमच्या हातात येईल आणि सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशभर जे कामाचं जाळं पसरवलं आहे, लोकांमध्ये आत्मविश्वास वाढवला आहे, लाभार्थीच्या माध्यमातून लोकांचा विकास केला आहे, रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, घर असेल, या सर्व विषयांवरती त्यांनी जो काम करायचा प्रयत्न केला आहे. 4 राज्यामध्ये पुन्हा एकदा सरकार येईल. भाजपने 16चा जवळजवळ नारा दिलेला पाहायला मिळतोय. 272 ते 75 मॅजिक फिगर जे आहे, विशेषतः महाराष्ट्रातून 48 जागा आहेत. या जागांकडे लढतीच्या दृष्टीने कशा दृष्टीने बघताय तुम्ही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सध्या तरी युती आहे. युतीचा निर्णय हा सर्वतोपरी केंद्रीय नेतृत्व आणि राज्याचं नेतृत्व करेल. पण भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत सक्षम झाला पाहिजे, या माध्यमातून आम्ही प्रत्येक मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवतो आणि ही ताकद 100% आमची वाढेल. भविष्यात जर एकटं लढायची वेळ आली तर 48 पैकी किमान 30 ते 35 जागा भारतीय जनता पक्ष जिंकू शकेल याची आम्हाला खात्री आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तुम्ही पक्ष निरीक्षक, तुमच्या नावाची चर्चा आहे, सुरेश प्रभूंच्या नावाची चर्चा आहे, प्लस नारायण जे स्वाभिमान पक्षातर्फे राणीसाहेबांच्या नावाची चर्चा आहे आणि निलेश राणीसाहेबांची चर्चा आहे. काय वाटतं कशा पद्धतीने याकडे बघताय हा मतदारसंघ काबीज करण्यासाठी. भारतीय जनता पक्ष केंद्रीय पातळीवर चालणारा सगळ्यात मोठा देशातला लोकशाहीचा पक्ष आहे. या पक्षामध्ये कोणाला तिकीट मिळेल कोणाला नाही मिळेल हा सर्वाधिकार केंद्रीय नेतृत्वाला आहे. त्यामुळे कोणाला तिकीट मिळेल याबद्दल मी भाष्य करणार नाही, पण 100% मी इथे कार्यकर्ता म्हणून काम करायला आलो आणि मी काम करतोय. सन्माननीय राणेसाहेब असतील, सुरेश प्रभू असतील, जे कोणी निवडणूक लढवतील त्या निवडणुकीमध्ये कमळावर जो निवडणूक लढवेल त्याच्यामध्ये पक्ष
पक्षाचा कार्यकर्ता सक्षमतेने उभा राहील आणि त्यांना निवडून आणण्याची जिम्मेदारी घेईल एवढं मी आपल्याला सांगतो. संपूर्ण कोकणामध्ये भाजप नंबर 1चा पक्ष होईल असं दावा करताना 48 पैकी किमान 35 जागावर भाजप विजय होईल असा दावा करत 272 ते 75 मॅजिक फिगर आहे भाजप सहज गाठेल असा विश्वास त्यांनी व्यक्त करताना कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी पक्षनिरीक्षक म्हणून आपण हा दौरा यशस्वी झाल्याचा दावा प्रसाद लाडांनी केला पाहिला होतो. त्याप्रमाणे सिंधुताई सांगळे.